कोकणातला मे महिना, आंब्यांचा मस्त सुंदर सुगंध, त्याचबरोबर काजू, फणस ह्यांचाही दरवळ. मात्र कोकणाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. एखादी महिला जर सुरंगीचा वळेसार घालून तुमच्या बाजूने जरी गेली तरी जो मनमोहक सुगंध तुमच्या नाकामध्ये दरवळतो तो जगामध्ये कुठेच आढळत नाही. आणि असाच मनमोहक सुगंध घेऊन पुन्हा एकदा आपल्याकडे आलेले आहेत मालवण इथले सुप्रसिद्ध कविताकार दादा मडकईकर. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज दादांची मुलाखत घेण्याचं महत्वाचं कारण असं आहे की दादांचा सुरुंगेचो वळेसार हा काव्यसंग्रह सोमवारी मुंबईमध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन होतं. त्या प्रकाशनासाठी दादा स्वतः तिथे जातीनिशी उपस्थित राहणार आहेत. आपल्या भागातल्या, आपल्या मुलखातल्या एका साधा सुध्या माणसाचा हा सुरुंगेचो वळेसार कविता संग्रह ज्यावेळेस प्रकाशित होतो त्यावेळेस मालवणी मुलखातल्या यच्चयावत सगळ्या माणसांचा ऊर हा अभिमानाने भरून येण्यासारखीच गोष्ट आहे. आपण या संदर्भात दादांबरोबर आज चर्चा करणार आहोत. दादा, पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या सुरुंगेचो वळेसारचं प्रकाशन सोमवारी होतंय. अत्यंत दिमाखात मुंबईमध्ये ह्या पुस्तकाचं प्रकाशन होतंय. सुरुंगेचो वळेसार मुळात काय? हा सुरुंगेचो वळेसार म्हणजे काय, आमची कोकणची ओळख असा माझ्या माहिती म्हणजे आबोलीचं वळेसार, सुरुंगेचो वळेसार. आणि हैसरली बाई फुलं माळतीलीच. तुम्ही कधी बघलं तर काचेचा पाताळ आणि आंबाडो, आंबाड्यावरती कसला तरी दसवंतीचा तरी फूल, गोंड्याचा फूल किंवा वळेसार आबोलीचं. आणि सुरुंगीच्या मोसमात सुरुंगीचं वळेसार मानतलीत. आणि माझ्या डोक्याचा विषय होतो की ना की आपली ओळख असूची पुस्तकात मी दुसरं नाव ठेवू शकलं असतं, पण मी सुरुवातीच्या ह्याचं ठेवलं आबोलीचं वळेसार, दुसऱ्याचा ह्या सुरुंगीचं वळेसार ठेवलं की आपली ओळख ठेवली. आणि बऱ्याचशा लोकांनी आता ह्या माझा पुस्तक बघलं छान झाला म्हणून सांगला आणि वळेसाराची आठवण आमका इली. कारण आता तसं कमी जात असा आता वळेसार येऊ. काही ठिकाणी पूर्वी खूप भार असायचो असो आणि काही ठिकाणी आता ही फुला कलराक जातात, त्यामुळे त्याच्यामुळे पैसे मिळतात, उत्पन्न साधन झालं, त्यामुळे कोणाचा वळेसार करणार नाही. आणि आमच्या कोकणात काय असा पद्धत की ते मागूचो, त्याची मेहनत बघणार नाही, ती झाडाचं फुला काढू होई, ती ऋतू होई, ह्या वजू घेणं बारण्याक नाही, चारण्याक नाही असं करून मागतात. त्यामुळे लोक आता हुशार झाले, तो सगळं करतात आणि कंपनीत जाता, तुमच्या रंगासाठी जाता, अत्तरासाठी जाता. त्या माझ्या डोक्यात होती की कोकणची ओळख म्हणजे सुरुंगेचो वळेसार. बरोबर. असं हे करताना आता जसं तुम्ही म्हणालात की कोकणची ओळख म्हणजे सुरुंगेचो वळेसार, तुम्ही पहिल्यांदाच जे वर्णन केलं की काष्टीचं पातळ आणि डोक्यावरती आंबाडा आणि त्याच्यावरती सुरुंगेचो वळेसार, मी अनेक अशा म्हणजे आजी अजूनही ग्रामीण भागामध्ये बघितलेल्या आहेत की त्यांच्या डोक्यामध्ये कुठलं ना कुठलं तरी फुल असते. आणि नुसतं सुरुंगीचं नाही, सुरुंगीचा वळेसार असेल, त्याच्यावरती आबोलीचा वळेसार घातला आणि त्याच्यावरती 4-5 फुलं. अशा पद्धतीचं अजूनही कोकणातल्या गावामध्ये आपण बघू शकतो. माली माळतात, माली माळतात, बरोबर. आणि ह्या सगळ्या फुलांचा दादा मला असं वाटतं की आपल्या कोकणातली ही जी फुलं आहेत या प्रत्येकाला सुगंध आहे. आता मोगरा फुलेल पाऊस पडला की त्याचा सुगंध दरवळून जातो आसमंतामध्ये. एक आबोली वगळली, आबोलीचा मोहक कलरच इतका सुंदर असतो, रंगच इतका सुंदर असतो की कोणी तो वळेसार आपल्या डोक्यामध्ये माळेल. तशीच सुरंगी आहे. अशा पद्धतीचं म्हणजे त्याचा जो सुगंध आहे, तुम्ही म्हणाला त्याचं कमर्शियल जे आहे ते आपण बाजूला ठेवलं, परंतु अजूनही सुरंगीचा वळेसार जर बाजारात कुठेही दिसला तर मालवणी महिला जर असेल तर ती निश्चितपणे तो विकत घेणार. सुरंगीचा वळेसार करताना ज्यावेळेस तुम्ही ही फुलांची म्हणजे ही कवितांची गुंफत होतात, जवळजवळ 40 कविता या तुम्ही सुरंगीच्या वळेसार ह्या कविता संग्रहामध्ये तुम्ही घातलेल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या ह्या सगळ्या कविता कोकणातल्या निसर्गावरती आधारित आहेत. निसर्ग हा आपल्याकडचा अद्वितीयच आहे. काय सांगाल या संदर्भातलं की सुरंगीची फुलं, सुरंगीचा वळेसार, सुरंगीचं झाड कशा पद्धतीचं वातावरण असते जेव्हा सुरंगी फुलायला लागते? सुरंगी फुलता की सुरंगी झाड लहान नसतं, त्याचं मोठं घेर असतं. बरोबर. आणि मग फुलता ती सुरंगी खोडात फुलता, फांदी कशी लागा एका लागणार नाही,
फुल येऊन त्याचा फांदिगणी लागता आणि ती वर चढून काढूची लागता याची, आणि मग त्याचे कळे गुंतूचे लागतात. ते कळे गुंतले की मग तिथं दुसऱ्याशी वळेसार करतो. आमच्याकडे बरेचसे लोक म्हणतात वळेसार माहित नाही कोणाक, बरेच मग वेणी म्हणून सांगूची लागतात एका कवसात वेणी लिहूची लागतात. तर ह्यो जो मेहनतीची जी गोष्ट हा ती आता कमी होत लागली हळूहळू, की नवीन जी लोक येयली ती मेहनत नको हा त्यांना. जुनी लोक हा ती अजून कविता ह्या वळेसार करतात. आणि तो कोळगाव तुम्ही तिठ्यार गेलात, कोळगावच्या तिठ्यार ती बाईका असे घेऊन असतात. आणि तुम्ही सांगलात तसा बाई बघल्यानंतर मग ती गाडी थांबवूक सांगता भावाक आणि खिडकीत हात घालून तो घेता. म्हणजे मी सांगितलं काय ओळख असं मान कोकणची बरोबर ती, आणि ती काहीतरी असूची नवची म्हणून हे माझा प्रयत्न होतो सुंगीच्या वळ्यात वळेसराचो. म्हणजे पुनरावृत्ती होता यायची की दुसरा नाव मी देऊ शकलं असतं, एक फॅशनेबल काहीतरी कविता, पण नाही. तर काही लोकांनी वाचू काही येणार नाही सुरंगीचं वळेसर, तो सुरंगीचं वळेसर म्हणता. सुरंगीचं नाही, सुरंगीचं वळेसर. बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलं की जसं झाडाच्या खोडाला ही कळ्या लागतात, त्या खूप मेहनतीने कष्टाने वरती चढून काढावे लागतात, त्या म्हणजे त्या सुरंगीचे वळेसार गुंतणं हे सुद्धा एक फार मोठं कष्टाचं काम असतं. तशाच पद्धतीने हा कविता संग्रह करताना सुद्धा तुम्ही अगदी त्याच म्हणजे आपण शब्दशः त्या ह्याला जाऊया नको, परंतु तसेच कष्ट तुम्ही घेतलेले आहेत. हे सगळे म्हणजे या वळेसारामध्ये या कवितांची गुंफण करताना तुम्ही काही सिलेक्टेड म्हणजे 40 कविता त्याच्यामध्ये तुम्ही घेतलेल्या आहेत. कशा कशा पद्धतीच्या होत्या आणि कसं म्हणजे तुम्ही त्याची एकत्रीकरण कसं केलं? नाही, माझ्याकडे होतीच कविता त्यो, मग ही 40 कविता कमी पडतल्यो म्हणून मग मी म्हणी घेतलंय त्याच्याबरोबर 450 म्हणी 550 म्हणी होईल असं मला वाटून नाही. कारण माझी आई जी होती ती म्हणीशिवाय काय बोलाच ना, आणि त्याच्याकडे 600 म्हणी होत्यो आणि ते माझ्याकडे पाठ होते आणि ते मी लिहून ठेवले होते. मग आठवून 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 मग कोणतरी आजी गावली, आजी काय गे खजे जुने म्हणे काय नाही रे झिला माका आता आठवणार नाही. मग मी ती काही म्हण सांगले की ती दुसरी म्हण माका सांगी आणि त्या गुंफण करून करून ते म्हणे मी जमवलंय. आणि 40 कविता म्हणजे काही खूप नाही, थोडे झात तसे. मग एवढा छोटा पुस्तक झाला असता. मग माझ्याकडे सगळे माझे निसर्ग कविता आहेत आणि एकदम दुःखाच्या कविता आहेत, मध्ये ह्या नाही. मग राजकारणी बिजकारण असं मी त्या भानगडीतच पडून नाही, कारण नेहमी आनंदित राहायचा आणि आपल्यापासून दुसऱ्याला आनंद मिळता आज जर तोच गोष्टी करायचो हे मी शब्दशः पाळतोय. किंवा त्याच्यात शिवे नाही, बायकांची मान खाली जाईल कविता ऐकताना, अशा गोष्टी मी घालून नाही. म्हणजे कटाक्षान मी पाळला येतात याच्याकडून. आणि मला गाण्याची आवड असल्यामुळे मी त्याला चाली लावून तो लोकांपर्यंत पोचवलंय. आणि तुम्ही काहीतरी ऐकलेला जो राग असता त्याच्यात मी ते बांधतोय कवितेची चाली आणि मग तुमका ते आवडतात. पण माझ्याकडे कविता पूर्वी होतो, पण छोट्या पुस्तक होत्याला म्हणून मी थांबलोय. मग माझ्या डोक्यात झालं की बा 450 म्हणी माझ्याकडे असत तर ते घालूचो आणि त्या पुस्तक झालं. बरोबर. आणि त्याला बऱ्याचशा लोकांनी आर्थिक मदत केली सा. माननीय शेलार साहेबांनी पैसे दिलेत आणि बऱ्याचशा माझ्या मित्रांनी जे मालवणी प्रेम मित्र आहेत त्यांच्याने आर्थिक मदत केली सा. त्यामुळे हे पुस्तक आज उद्या प्रकाशनात येईल. बरोबर. हे करत असताना म्हणजे आता जसं तुम्ही म्हणाले की 40 कविता होत्याच तुमच्याकडे आणि त्याच्याबरोबर तुम्ही म्हणींचा त्याच्यामध्ये समावेश केलात की ज्या आता कालौघामध्ये त्या सुद्धा कुठेतरी लुप्त होत चाललेल्या आहेत. आता जशा 40 कविता आता मगाशी म्हणाला तुम्ही की त्या रागामध्ये सुद्धा तुम्ही शब्दबद्ध केल्यात किंवा त्या तुम्ही त्याला गेयता दिली. त्याच्यामध्ये कवितांना ही चाल देणं हे अगोदरपासून तुमच्याकडे होतं, तुम्ही गाणं शिकलात की कसं? नाही, गाणं शिकूक नाही मी. काय गाणं शिकून मला मिळालं नाही. पण मी क्लासिकल गीत जवळजवळ 50-55 वर्ष ऐकतोय. बिना का गीत मला तुमची आकाशवाणीचे या होते त्याच्यावरती एक 11 वाजता एक क्लासिकल जो कार्यक्रम आहे समाधान काय पण बरं लागतं म्हणून. मग जितके जवळजवळ भारतातले बरेचसे गायक आहात क्लासिकल त्यांना मी ऐकलंच आहे. कवळ्यात जाऊन कवळ्यात एक संमेलन असतं दरवर्षी दीनानाथ मंगेशकर संमेलन, ते का मी आबानियोगी असे माझे मित्र होते ते आणि आम्ही जाव. 35 रुपये तिकीट होतं त्याचं त्यावेळी. पण 35 रुपये हा तिकीट होता की प्रायोजक होते
त्या प्रायोजकांनी केलेला होता कार्यक्रम फुकट दाखवणे म्हणून 35 रुपये. आणि 35 रुपयाची ती हा नाही होती. मोठे मोठे भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, तुमचे हे तुमचे जसराज असे लोक आम्ही असे पुढ्यात बघून एकदा तर आम्ही बसे बसलो की समोर असे हे तुमचे हे पु ल देशपांडे आणि आम्ही मागे बसून त्यांच्या ऐकत असो. म्हणजे ह्या आमचा भाग्य किती. तर तेचूरसून मग म्हाका एक ह्या गेले. आता म्हाका एक ह्या दिला काय एक कॅसेट दिला आबा नेवग्यान. तिथं बिहागराग होतो. बिहागराग लटवले झे सुलझा जारे मालम सुलझा जारे मालम छान किती दिसते फुलपाखरू छान किती दिसते यावेलीवर फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू छान किती दिसते लटवले जे सुलझा जारे मान. असं मी करतोय. आता माका आवडता आणि ह्या जर मी म्हणत असलं आणि माझी बायको जर सांबारा ढवळताना ह्या म्हटल्यान तर त्या होईल गाताला अशी माझी एक खूण गाठ. त्यामुळे म्हाका दिग्दर्शक कोण नाही, म्हाका निर्मातो कोण नाही, हे सगळं मी माझ्या आणि माझ्या आवडीसाठी करीत असतं आणि मला कोणी आवडतं. बरोबर. मग या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पहिली कविता स्वरबद्ध केली ती कुठली होती आणि त्याला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही म्हणाल की काकी त्यावेळेस सांबारा ढवळत होत्या आणि त्याच वेळेस तुम्हाला ती म्हणजे स्वरबद्ध म्हटल्यानंतर ढवळता म्हणजे तिच्या नकळत ती तिच्या तोंडात येता त्याचं असं वाटतं की तिला ती आवडलेली आहे. नक्कीच असं एक ठोक चालव त्या गोष्टीचं. मी पहिली कविता लिहिली काय तर मी पहिल्यांदा मराठी कविता लिही आणि वसंत सावंत सर याचं संमेलन घेत कोजागरी संमेलन वर्षातून एकदा तेव्हा रत्नागिरीतून गोव्यातून लोक येत आणि आम्ही त्याचं जाऊ तर एक दिवशी तात्या मागले म्हणायचं पंपाचे मालक ते म्हणजे जागी इकडे कसले मेल्या मराठी कविता लिहिते माझी कविता ऐक म्हणून त्यांनी म्हाका एक कविता म्हणून दाखवली. कवितेचं नाव कोंबडो. कोंबडो म्हणता कोंबडेक माका सुटली एक शक्कल माणसा कशी शानी त्यांची घेवायच अक्कल. अगो तुका पोला झाली खंडीभर त्यांच्यापासून फिरत असते दिसभर आता याग नाही तर 2 पुरे बाकी त्यांचा आमलेट कर. असं म्हटलं हा काहीतरी बरा असा. पण मला 2 वर्षात मालवणी कविता लिहू घेऊ नाही प्रामाणिकपणे सांगते. एवढी ताबडतोब शीघ्र कवी बी असला काय नाही. मी 2 वर्ष खटपट केलंय कारण मालवणीत काय असं म्हणतात आऊस पाऊस भाऊस यमक संपले त्यामुळे कठीण कारण सगळेच मालवणीत लिहून नाही. बरोबर. आता मी तुमका म्हणतोय एक 50 कवी ऐकले तर एकच मी मालवणी कविता लिहिणार की 2-3 असतात त्याच्या माझ्यानंतर आता जे लिहू लागले ते असतात पण त्याच्यात मी गातोय मग मीच उठान दिसतंय. महालीच्या ह्या हेतूवर मला बोलवचं बंद केलं नाही. बाकी जी काही कवी संमेलन असतात तर माझा आमंत्रण नसतं पण माझा काही विषय नाही तर माझ्या पोटासाठी मी करणार नाही म्हणजे एक आनंद. आणि शाळेत जाऊन मी त्या मुलांचे कार्यक्रम करतोय आणि आता मुला लिहितात. बरोबर. ह्या गोष्टी ते आता लिहू लागलं. माझा उद्देश तोच होतो मूळ की मालवणीचा प्रचार आणि प्रसार. त्यामुळे तर मला शक्य झाला नाहीतर एवढ्यात माझा कार्यक्रमही बंद पडला असतो आणि लिहि नाही बंद पडला असता की मूळ उद्देश काय ठेवला मी की मालवणीचा प्रचार आणि प्रसार आणि तो आजपर्यंत माझा चलता. आणि एक गोष्ट तुमका सांगूची म्हणजे ती कविता मी येथून म्हटलंय तुमच्या वसंत सावंतांच्या कोजागरी संमेलनात तर कोणी मला विचारतच नाही ती दखलच घेऊ नाही कोणी. मग म्हटलं आता ह्या कसा पोचायचं लोकांकडे मग ते मीच चाल लायले. खोल खोल दरीत गो चांदण्याची फुला हर्या काळ्या डोंगरावर चांदणा गो इला खोल खोल दरीत गो चांदण्याची फुला अशी चाल लायले. आता ही चाल कोणाची होती प्रभाकर यांची. प्रेम से वाशरण
सहाग जिंकी मना खोल खोल दरीत गो चालण्याची फुला. 5 पैसे खर्च नाही, पण तुम्ही त्याच्या मागे सतत असल्यात, एखाद्या गोष्टीवर सतत ध्यास असलो तर ते साध्य होतं. नक्कीच नक्कीच. इतक्या सुंदर म्हणजे चांदण्याची फुलं हे तुमचं पहिलं तुम्ही शब्दबद्ध म्हणण्यापेक्षा स्वरबद्ध केलेली कविता. आणि त्याच्यानंतर तुमची जी सुरुवात झाली त्याच्यानंतर तुम्ही पाठी वळून बघितलं म्हणजे आता म्हणजे तुमचं पळस फुललं राहणार ही सुद्धा अनेक ठिकाणी बोलली जाते, म्हटली जाते. आणि तुम्ही जेव्हा म्हणता पळस फुललं तेव्हा त्याचा जो काही म्हणजे खरंच पळस फुलल्याचा एक आभास समोर होतो. ते एकदा पळस फुललं राहणार. ते गंमत काय समजतं, आमच्याकडे निसर्ग इतको विपुल असा की हिरव्या आम्ही जर लक्ष देऊन, एक तुम्ही पोपटीवर बघलात, तुम्ही काजीची पोपटी वेगळी, कुमियाची पोपटी वेगळी, हे सगळं आपण कोण बघणार नाही तिकडे. याचं कारण काय, खूप झालं असं. आंबे कशी आडीक घातली की पुरा चोखतो आणि टाकून देतात आणि मुंबईकर कापून शिव फ्रीजमध्ये ठेवतात. तसं आमचा विषय झाला. तर मी ज्या ज्या ठिकाणी फिरू जाते मला पळस दिसता, इतकं सुंदर असतं पळस असं झाडता. तर एक दिवशी मी बेळगाव जाताना हात असा वरती जो कोल्हापुरावरचा रस्ता त्याच्यावरती 10-15 पळस फुललेले होते. मी बेळगाव आहे तर मी कंडक्टरला विनंती करून उतारले ते सर, आणि ते सगळे पळस बघलं. आणि मग घराकडे मला कविता झाली, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात, फांदीर फांदीर सावर फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली, नागसाप्याची फुला दडली हिरव्या हिरव्या पानात. असं आलं. मग ते आबोली फुलली, ओवळा फुलली, पिवळी पिवळी सुरंगी फुलली, हर तऱ्हेची फुला फुलली होळीच्या सणात, लाल ढवळो चाफो फुललो, केकदेचं हातो फुललो. आता केकदेचं हातो काय माहितीच नाही कोणाला, जुनी लोक आहात त्यांच्यात. केकदेचं हातो फुललो, कार्याची फुला फुलली आंबोलीच्या रानात. एक 12 वर्षां तुम्ही जवळ 4दा बघले, 12×48 वर्षात 4 वेळा ती बघले. म्हणजे इतक्या विपुल आहे आमच्याकडे, काही लोकांनी माहितीच नाही कार्याची फुला काय फुलतात काय काय. काही लोकांनी चौकळ्या बघून नाही असतात. बरोबर. इतक्या लोकांनी काय मग लोक सगळे धंद्यात जा, आपल्या धंद्यात हवा हवं नाही की मका सांगी दगी आता काय मका सांगू नका, पावसात काहीतरी आवूया. आता माझं कोल्ड्रिंकचा धंदा एक गमतीसरी म्हटलं अचल जा बाबा पगिया जा फिराया, तुझी गाडी काढ जाऊया. मे महिन्यात काय बोलायचं नाही, जुन्यात ये तसं नका सांगितलं. मग मी काय करतो, जरा तिकडे इकडे फिरतंय जाते म्हणतात बघलं आणि त्याचा मला फायदा जाता. बरोबर. मग फांदीये फांदीये पाखरा नाचली, मध पिऊन किरबी लाटली. किरबी लाटले शब्द कसं होईल तर नाकाय माहित नाही, पण ते सतत बघलेलं नाही. मधमाशाने पोळा बांधला घराच्या गे कोणा, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात, फांदीये फांदीये सावर फुलली, फांदीये फांदीये सावर फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली, नागचाफ्याची फुला दडली, नागचाफ्याची फुला दडली, हिरव्या हिरव्या पानात, हिरव्या हिरव्या पानात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. क्या बात आहे. आणि या गोष्टीसाठी मग मुद्दाम आवाजच लागणार नाही. माझ्या मनात खबर तो पळस असा तो बाहेर पडता, नाहीतर मग माझा होता मूड नाही असा, मला काळी दोनची पेटी होई, काळी त्यातलं काही एक नाही. तुम्ही मला उद्या स्टँडवर कुडायच्या गाडी चुकली आणि गावला नका तर सांगलं दादा 2 कविता म्हणतलंय मी. माझे मूळ उद्देश काय, तर आपल्यापासून दुसऱ्या आनंद होता नाही, ह्याच्यावर की आनंदाची दुसरी गोष्टच नाही. नक्कीच. आणि हे पैशात मोजू घेणार नाही. आणि त्याप्रमाणे मी ज्या काय करतात त्या का मका हातभार लावणारे हे म्हणजे हे लोक. बरोबर बरोबर. आता ऍडव्होकेट पै म्हणून असतात, आचार्याच्या अत्र्यांचे नातू, म्हणजे त्यांच्या आईचं नाव काय कवयित्री होती त्या म्हणजे त्यांच्यानी ते कारवारचे शिरीष पै, शिरीष पैंचे मुलगे ते ऍडव्होकेट हायकोर्टाचे, त्यांच्यानी
माझी काहीतरी कविता वाचल्यो आणि हे कोण दादा मडकेकर त्यांना बोलाय म्हणून सांगला. म्हणजे कशा कविता आता तर मी जयराज सगळ्या पुस्तक कविता दिल्या 8. तिने दादा तुमच्या कविता आपण छापते आणि ते गडबड घरवल्या असतात 1 वर्ष. दुसऱ्या वर्षी ते छापले आणि त्यांच्याकडे पाठवलं. ह्या अंकात काय बरं आता सांगा. त्याने ह्या अंकात दादा मडकेकरांच्या कविता म्हाका आवडलं म्हणून सांगलं. त्याने म्हाका बोलवलं मुंबईत कार्यक्रम जो केलो शिवाजी पार्कात आणि वरती म्हाका 10,000 रुपये दिले आणि पुस्तकाचे पैसे दिले परत. म्हणजे कसा होता तुम्ही जर चांगल्या होतील काही गोष्टी करतात ना तर होता नक्कीच. पण मी काय केलं जास्ती लोकांनी त्रास द्यायचा नाही आपल्यापासून भागता मा तर थोड्या ह्या करायचा. पण समोरचा माणूसही समजता ओळखता तुमका वाटता तर तो खोळा असा असं नाही तो खेका येलो हे मनुष्य काय करू गेलो त्याला माहिती असते या गोष्टीची. त्यामुळे तुम्ही जपून वापरू व्हाया जपून बोलू व्हाया कोणाकडे डिस्टर्ब करता कामा नये हे गोष्टी. आता म्हाका ते शरीराने सांगले नाही मी म्हणले साहेब तुमका वेळ मिळत तेव्हा करा पण मी त्यांना परत फोन करूक नाही. तुम्ही जास्तीत जास्त त्यांना ह्या केलात की नाही मग एक दिवस सांगता ते बघा सांगता तुका काय असं म्हणतले मग करता त्या तुमका नुसते कविता छापून चालणार नाही ते कसे प्रेझेंट करू हो कसे लोकांपर्यंत पोचवू हो त्याचा कसा पुस्तक होईल हे सगळे हिशोब घालतो. आणि परत आर्थिक तुमच्याकडे पाठबळ नाही त्या कसा उभ्या त्या सगळ्या करूच लागतात आणि इतक्या करून पुस्तकाकडून वाचणार नाही. बरोबर. त्यामुळे हे कार्यक्रम करून ते पोचवायचे लागतात. बरोबर. आता मी ज्यावेळी ते आता निमंत्रण टाकले ना जवळजवळ 50 लोकांनी मला येईल दादा आमका पुस्तक पाठवून द्या. त्यांनी म्हटलं तुमचं पत्ता पाठ्या मी तुमका पाठवतो. बरोबर. मग आज तरी लोकांनी आवड आहे त्या गोष्टीची. नाही नक्कीच. आणि आवड तर आहेच आणि हे असं वेगळं आहे वेगळं काहीतरी आहे. मालवणी जसं तुम्ही म्हणालात की मालवणी कविताकार हे आता खूप कमी आहे. नाही एकच होते मोठे कविता त्यांच्याकडून विक्रू नेरुळकर संस्थानाचे शिक्षणाधिकारी होते आणि त्यांची कविता रेकॉर्ड होते म्हणजे माझ्या जन्माच्या पूर्वी माझा आता वय 76 म्हणजे त्याच्या पूर्वी ते होते. तर जडवा पडावा नागपटी जपान जिलाठे घराचे आठवरे ते काय मी चाली लायले. बरोबर. झिलाठे घराची आठवरे झिला पास्तरी रुपये पाठवरे असं ते टोडी रागात ह्या केलं. तर काहीतरी म्हणतोय मी काहीतरी म्हणजे जुने जे लोक आहात हो आमका आवडला तुम्ही काय केलं तर आमचा बालपण आमका आवडला आठवला असं म्हणतात. नक्कीच. आता जसं तुम्ही पळस फुल्लो जेव्हा म्हणत होतात किंवा पळस फुल्लो ही कविता तुम्ही जशी वाचून दाखवलीत तेव्हा खरंच आपल्या निसर्गामध्ये ही उक्षी फुललेली असते पळस फुललेला असतो सावरीची फुलं फुललेली असतात. हा निसर्ग आपल्याकडचा आहे फक्त तो आपल्याला तो आकलन करता यायला पाहिजे. खूप झाल्यामुळे माझा आता तुम्ही जर एका गेलात तर खारेपाटणा दोन्ही वाटी म्हणजे झाडं असत सावरीची इतकी रस्त्यावर पडलेलं असतं खच नसतं लाल आपलं लक्षच नसतं त्याचे. बरोबर बरोबर. अशा पद्धतीने म्हणजे आता चांदण्याची फुलापासून तुमचा हा प्रवास सुरू झाला. चांदण्याची फुला तुमचा कविता संग्रह देखील आहे म्हणजे पहिलाच कविता संग्रह तुमचा चांदण्याची फुला. त्याच्यानंतर तुम्ही हिरवं कोकण कोकण हिरव्यागार कोकण हिरव्यागार ही एक ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. आणि मग आबोलीचे ओळेसार आबोली कोकण हिरव्यागार चांदण्याची फुला हे सगळं म्हणजे निसर्गाला अनुरूप निसर्गाशी साधलेला संवाद आहे तुमचा. हे करत असताना म्हणजे निसर्गाशी संवाद साधत असताना कोकणातलं कारुण्य किंवा एक करुणता असते करुणतेची झालर असते जशी म्हणजे पूर्वीच्या काळी हे होतं की जर मुलगा घरी आला की त्याला तो जेव्हा निघतो परत मुंबईला जाताना तेव्हा आईच्या डोळ्याच्या कडा ह्या पाणावल्या जात असत आणि ती सातत्याने सांगायची की बाबा अजून 2 दिवस काय होईल म्हणून. ही जी करुणता आहे ही कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कवितांमध्ये शब्दबद्ध केली. माझ्याकडे एक कविता होती माझ्या आईची दुखा म्हणून. म्हणजे कोकणात आमच्या काय असा एक जाळवण देण असता आणि ती सगळं आपला मुलाग्नी सुनेग्नी त्याच्या भोवतीच असता. ती बाकी जगात काय माहित नाही तुमचं राजकारण माहित नाही तुमचं का बाकी काय माहित नाही अर्थकारण माहित नाही तिला पण ती त्या कुटुंबात धरून असता आणि तिचं जर नवरं वारलो तर मग सगळी मुलं वेगळी होतात आणि तिकाच कोण परत विचारणार नाही. आणि तिच्या पदरात जर लहान मुलगा असात तर ती बिचारी निराधार जाता. ह्या मी बघलंय कोकणात आणि त्याची कविता केली. माझ्या आईची दुखा
जसो मिरगाचो पावस, पोटा सरशी धरून माका रडली माझी आवस, बापसाची मिळकत माझ्या चुलत्यांनी खाल्ल्याने, आयेकाने माका मांगरात ठेवल्याने, चार कुणग्यासाठी माया इसारले रे भावस, माझ्या आईची दुखा जसो मिरगाचो पाऊस, माझ्या सुखासाठी ती मर मर मेली, आणि आज खाऊच्या टायमार सरणार चढली, सुखान कधी नाही रे तिने खाल्ले दोन घास, माझ्या आईची दुखा असो मिरगाचो पाऊस. ही कविता मी काही विशिष्ट ठिकाणीच म्हणतोय, कारण तसं कारुण्य तर काय आता म्हणून. पोटा सरशी धरून माका रडली माझी आस, माझ्या आईची दुखा जसो मिरगाचो पाव, बापसाची मिळकत माझ्या चुलत्यांनी खाल्ल्याने, आयकानी माका मांगरात ठेवल्याने, चार कुणग्यासाठी माया, चार कुणग्यासाठी माया विसरले रे भास, माझ्या आईची दुखा जसो मिरगाचो पाव. क्या बात आहे. म्हणजे हा तुमच्यापर्यंत पोचता. बरोबर. मी जर नुसती कविता वाचून दाखवले ना तरी आपली मालवणी माझ्या म्हणता या माहीत असतं आमका चाललं, लोकांनी चुकी नाही, त्यापर्यंत लोकांपर्यंत सुरांतून पोचतं. त्याच्यात बाजापेटीत दबला आहात तर आणि मजा येतात. बरोबर. पण एका तासाच्या कार्यक्रमासाठी किती लोकांनी पैसे खर्च करूचे तो हिशोब आहे ना. तेव्हा कोण मला फोन येलो कोणाचो, मी माझी वही घेऊन सुट्ट कार्यक्रम करताय, लाऊडस्पीकर असलं तरी चालता नसलं तरी चालता, पण आनंद मिळतो. बरोबर. आता जे तुम्ही माझ्या आईची दुखा म्हणजे मिरगाचो पाऊस, खरंच त्या 4-5 कडव्यांमध्ये पूर्ण कोकणची म्हणजे आजही त्याच्यामध्ये फारसा फरक पडलेला नाहीये. आजही अशीच परिस्थिती आहे. आजही घराघरामध्ये जर अशा पद्धतीची भावबंदकी असेल तर हीच परिस्थिती अजूनही आपण बघतोय. फक्त ती अशा पद्धतीने बाहेर येत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले त्याच्यामध्ये या सगळ्याचं एक चित्रण खूपच छान तुम्ही केलेलं आहे दादा. हॅट्स ऑफ टू यू म्हणजे त्यासाठी. आता सगळ्याच गोष्टी म्हणजे प्रत्येक तुमच्या तोंडामध्ये येते की मी माझ्या आनंदासाठी करतो किंवा मला ह्याच्यातून आनंद मिळतो. खरंच आहे, जसा आपल्याला आनंद मिळतो आणि तो आनंद जर लोकांना दिला तो आणखीन द्विगुणित होतो. आणि त्या पद्धतीने तुमची ही कार्यक्रम चाललेली आहे. सुरंगेचं वळेसारखं तुम्ही गुंफलेला आहेच. आता याच्या पुढे काय करण्याचा मानस आहे? माझ्याकडे 1050 शब्द आहेत मालवणी काढलेले. आडाळो, आयदान, आरशी अशी शब्द काढून ते ह पर्यंत ते ह पर्यंत काढून त्याची एक मराठी केलेला असं. चून हे शब्द प्युअर मालवणी हा. बरोबर. चून म्हणजे खोबरे नाही, चून. मग सुने माका वाय चून कातून दिये असं म्हटलं तर त्याचं खाली मराठी केलाचा, सुनबाई मला जरा चून खोवून दे, तसं मला जरा खोबरं खोवून दे असं म्हणून त्याचं असे ते केलेले असत. आज माझ्याकडे तयार असत. कोण जर मिळलो तर छापायचं आवश्यक. नक्कीच. हे करत असताना आता जसं तुम्ही सुरंगेचा वळेसार पुस्तक प्रकाशित होत आहे तुमचं पुस्तक प्रकाशन, याच्यापूर्वी तुम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे, परंतु यावेळेसचा हा एक खास अनुभव आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्रींच्या हस्ते तुमच्या ह्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. काय वाटतंय, कसं वाटतंय? माझी जी मागची 3 पुस्तकाचं प्रकाशन करूक नाही, मी छापलंय आणि मला कोणी छापून दिलं. राजू चावड्याने मला छापून दिली 500 पुस्तका तशी. मग मी माझं जे कार्यक्रम हात विकलंय. प्रकाशन वगैरे काय परवडणार नाही, तर आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही. तर हॉल, पाहुण्यांचे मानधन, ह्याचा सगळा चहा पाणी तर शक्य नाही आमका म्हणून. त्यामुळे मी सहज म्हटलं शिरार साहेबांनी, ह्या म्हटलं पुस्तकाचं प्रकाशन मी तुमच्या हस्ते करतले. ते म्हणले करूया असं म्हटलं नाही, पण मला वेळ मिळाला तर दादांनी ते करतले, हरकत नाही मग सांगले. मग त्यांचे एक सेक्रेटरी आहात ह्या तोंडापुढे माझ्या नावाचं डिंगणकर, तिंका सांगला त्यांच्यानी दादांचं बघ काय ते म्हणून. मग ते नाही तुम्ही साहेबांचं वेळ असलं तर मी करते. मग डिंगणकरने परवा माका सांगला 26 तारखेक मेच्या करूया म्हणून. मग येते म्हणून सांगलं. आणि सगळ्यांनी त्यांच्यानी
पत्रिका छापण्यापासून त्यांनी केले नाही. बरोबर. त्यांच्या अकाउंटच्या शेलार साहेबांनी. आणि मग आमचे हे असत चिंदरकर, ते मुंबई गेले का मागत परतात. आणि माझे एक हे असत तुमचे मनीष दाभोळकर म्हणून, ते या संदर्भात मदत करतो. मी सगळ्या कार्यक्रमात जवळ गेलोय तर त्यांनी हा माझ्याकडे येऊन तू राहू, तू कार्यक्रम खैसरही कर, जेवायचं माझ्याकडे, आणि येताना माझ्या खिशात 1,000 रुपये घालतात तिकटासाठी. असे लोक मालवणी माणसावरती प्रेम करतात, मालवणी भाषेवरती. मी माझ्यावरती म्हणणं त्यांच्या भाषेवरती, आणि ते नेहमी मालवणी बोलत असतात. पण मुंबई काय होता, जर समोरचं बोलणार असेल तरच मालवणी बोलली जातात. बरोबर. त्यामुळे त्यांना आनंद वाटता. मग मी यांच्याकडे जातो, जयराज साळगावकरांकडे. मग ती मुली विचारतं मला अपॉइंटमेंट आहे. म्हटलं अपॉइंटमेंट फॉइंटमेंट आमच्याकडे काय नाही. म्हटलं साहेबांनी सांग दादा मडकेकडे लेसत बोलल्यानंतर घेतलं, नाही तर म्हटलं वाटेक लागतं. मग ते सांग तुम्हाला बोलवतात म्हणून. मग ते सांगतात म्हणलं माझं आता म्हणा म्हटलं काही कविता. मग कविता म्हटले काही मला पाकिट देतात 1,000 रुपयाचा, त्या खिशात घालायचा, जीवाची मुंबई करायची करायचं. पण तिने मला किती सांगला, दादा माझं मी मालक असल्यामुळे माझ्यावर म्हटलं कोण मालवणी बोलणार नाही. तुम्ही इलात का माझा मालवणी बोलणं होता, त्यामुळे तुम्ही इलात का मुंबई घ्या. मग मी काय करतोय, एकदा जाते यांच्याकडे एकदा नाही ना, मुद्दाम पैशासाठी गेल्यावर का असा होता ना, आणि माझ्या मनात गिल्टी कसं वाटतं. म्हणून त्यांना मी मुंबई गेले का फोन करतोय, बरे आत्मा प्रकृती बरी होय दादा येतात. नाही म्हटलं मी जरा ठाण्यात जातोय, येऊचं नाही जातं देऊ द्या. असं नाही खोटा सांगतोय, मी येतोय. म्हणजे लोक प्रेम करतात त्या गोष्टी. बरोबर. आणि त्या तुमचा घेऊ आहे. माझं मूळ मुद्दो काय, तुमच्यावर प्रेम करतात लोक, तुमचा घेऊ आहे. नक्कीच. आता या सगळ्या म्हणजे कविता संग्रहांमधून तुमच्या आता हा 4था कविता संग्रह आहे, याच्यातून मालवणी म्हणजे तुम्ही मालवणी जगताय, मालवणी बोलताय, मालवणीसाठी पुढे तुमचं काम सुरू आहे. म्हणजे ज्या ह्याच्यामधून तुम्ही शब्दसंग्रह वगैरे जो काही करताय त्या ह्याच्यामधून दिसून येते. काय वाटते सध्याची म्हणजे मालवणी, आताची मुलं तर शिकतातच आहेत, मालवणी बोलण्यासाठी इच्छुक असतात, मालवणी बोलण्याचा प्रयत्न करतात, आणि आज फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरीपुरती किंवा इतर ठिकाणी असं राहिलेलं, तर 7 समुद्रापार मालवणी गेलेली आहे. कोकणी माणूस, मालवणी माणूस जगाच्या पाठीवरती कुठेही असला आणि तो जर भेटला तर तो त्याला मालवणीतूनच बोलणार. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर काय वाटते, मालवणीचं भवितव्य कशा पद्धतीचं असेल? चांगला असा. मच्छिंद्र कांबळ्याने ती पुश केली, तरी कोण बोलत लाजत, कुरवाडी म्हणतं म्हणून. मग ज्यावेळी नानाने वस्त्रहरण काढला, माझ्या एका नानांचा पाठच्या पानार नानांचा ह्या पत्र आहे माका ह्या संग्रहाबद्दल, म्हणजे गंगाराम गावणकरांचं. मी त्यांना जाऊन ते जर भेटलं त्यांच्या घराकडे, आणि त्यांनी प्रस्तावना नको, मग तुमचं एक पत्र द्या फक्त की मग त्यांनी सांगितलं मग ठेवून जा, आणि त्याने पत्र पाठवले. मच्छिंद्र कांबळ्याने ती बाजारात आणली मालवणी भाषा, आणि ते काही वजन दिला. आणि मालवणी भाषा खरी टिकवली कोणी आहात तर सारस्वतांनी, बामणाने टिकायली. अजूनही 2 बामण भेटले तर मालवणीतच बोलतले. त्यांची पद्धत हा पहिल्यापासूनची, ते लाजमत नाही. जसे कारवारी लोक आहात, घराकडे गेले का घुमरो वळणला गेलो तर आपली भाषा बोलूक सुरू करतात, बोलकरचा तसंच. तर आमच्याकडे अजूनही लोक लाजत, ते मच्छिंद्र कांबळ्यांनी त्यांना पुश केले. आणि नंतर मग मी जी पहिली भाषा ऐकलं माझ्या लहानपणी ती शंकासुराची, आणि ती म्हटलं पॉवरफुल आहे. शंकासुर विनोद करणं सोपी गोष्ट नाही असा स्टेजवरती. अजूनही मी 40 वर्षा कार्यक्रम करतो, पण पहिलं लाऊडस्पीकरच्या मोबाईलवरती माझे ढंगला कापतात अजूनही. मी मोठेपणे सांगणार, मी मोठं असं कोणतरी पण पाठतात, एक 2-4 सेकंद मी काय बोलतातच मला समजणार नाही, आणि नंतर एकदा बोलू सुरू जातं. आणि मालवणी तर त्याच्यापेक्षा कठीण स्टेजवर बोलणं. तर ती भाषा आता हळूहळू लोकांनी आवडू लागली, आणि ती लोकांनी आता आपल्या कार्यक्रमात इन्क्लूड केली आहे. म्हणजे टीव्हीवरती ह्याच्यावरती. पण सुरुवात केली मधु मंगेशकरनेकाने. तिथं जो गावातला जो गावकार किंवा घरगडी त्याच्यावरती मालवणीतून बोलत असा कविता, ते एक ओळ असायची, आणि त्या वाचायचो त्यावेळी आम्ही, आणि त्यावेळी अप्रूप वाटायचं अरे आपली मालवणी भाषा पुस्तकातून येता म्हणून. आणि नंतर लिहू लागले, बरेचशे लोकांनी लिहिले. आणि मी त्याच्यानंतर शंकासुरानंतर मी ऐकलं की बॅरिस्टर संसदपटू नाथपंची भाषण होते गांधी चौकात. आमका काही समजा नाही,
विद्वत्तापूर्ण बोलत ते. आमका काय माहित नाही, फक्त समजा काँग्रेसच्या विरोधात बोलतात म्हणत त्यावेळी समजत कोणातरी घरी त्यांनी त्याच्यावरती ते बोलत. पण खाली उतरले स्टेजच्या की आबा वाळक्यांच्या खांद्यावर हात घालून मालवणी बोलत. अपूर्व मोठा, अरे एवढं मोठा मनुष्य हे करता मालवणी बोलतात. त्या एक मी ऐकलं, एकनाथ ठाकूर आपल्या भाषण संपला की ते मालवणी संपत. त्याच्यानंतर जयंत साळगावकर असे मोठे मोठे मी जवळजवळ एक 30-40 लोकांची नावं काढलंच आहे. बाली किन्नरेकर ते मालवणी बोलत असे. बाप्पा नार्वेकर मालवणी बोलत. एवढे मोठे वकील पण जनतेच्या बाप्पा बोलत. पण त्या लोकांनी मालवणीची आवड होती, मुद्दामाचे बोलत ना, मस्करी म्हणून बोलत ना. आणि आमच्याकडे सुरुवाती काय होता, विनोदी कविता म्हणजे मालवणी असं कोणते मध्ये दादाची कविता याची म्हण असं म्हटलं कविता दुःखी सुद्धा मालवणी होतात. आणि त्याचं उदाहरण तुम्ही सांगलं तर मी माझ्या आईची दुःखा. पण आता तुम्ही सांगतात तशा आज बरेच दिवस आहेत मालवणी लोक बोलतात. आणि माका तर मालवणीचा खूपच फायदा झाला. खूप फायदा झाला म्हणजे एकनाथ ठाकूर माझ्या गिराक नोकरीत लागलं सारस्वत बँकेत. माझं मुलगा 10वी पास मुलगा सारस्वत बँकेत नोकरी लागलो तर निव्वळ मालवणीमुळे, बरोबर, मालवणी भाषेमुळे. नक्कीच. एकूणच आपण बघितलं दादांच्या या ओघवत्या शैलीमध्ये त्यांनी आतापर्यंत आपल्याबरोबर गप्पा मारल्या. खरं तर या गप्पांमध्ये मालवणीबद्दल असलेलं ओतप्रोत प्रेम त्यांच्या या गप्पांमधून दिसत होतं. या कोकणातला निसर्ग हा त्यांना भावणारा आहे आणि ह्याच निसर्गावरती त्यांनी अप्रतिम अशा कविता केलेल्या आहेत. त्या कविता ते जेव्हा आपल्या मुखातून गातात त्यावेळेस त्या गाण्याचे बोल आणि त्यांची ती गेयता बघून कोणीही प्रेक्षक असतो तो त्या कवितांकडे एक वेगळ्या ओढीने ओढला जातो. आता त्यांचा हा सुरंगे चोवळेसार हा कविता संग्रह सोमवारी ॲडव्होकेट आशिष शेलार की जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांच्या हस्ते ह्याचं प्रकाशन होतंय. म्हणजेच एका राजदरबारी ह्या पुस्तकाची नोंद घेतली जाते आणि निश्चितच दादांसाठीच नाही तर तमाम सिंधुदुर्गवासियांसाठी ही भूषणावह अशी गोष्ट आहे. सुरंगी चोवळेसार हे जे त्यांनी नाव ठेवलेलं आहे त्याची त्यांनी जी गोष्ट आहे ती सांगितलीच. मात्र आता देखील हा सुरंगेचा वळेसार हा कविता संग्रह माझ्या हातात आहे आणि मला असंच वाटतंय सातत्याने की माझ्या अवतीभोवती या सुरंगीचा जो सुगंध आहे तो दरवळतोय. खरंच हा सुगंध दादांच्या रूपाने असाच या असंमतामध्ये कायमस्वरूपी दरवळत राहू अशी आपण सदिच्छा व्यक्त करूया आणि दादांना त्यांच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देऊया. दादा तुमचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करते आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.